पेशंट कमी झाला ते वेळ जेवण करून गेला गो पेशंट कमी झाला असता आणि किती काम म्हणजे आहे बाबा इंजेक्शन दिलं म्हणजे एकदम लोक घरी राहून येतात त्याच्यात पेशंट कमी झाला तर इंजेक्शन मारल्यानंतर लोक बरे जाव तसा तू मोठ परत येणार तू त्या परत येणार तू देवा खूप खबर पेशंट कमी झाला बस खूप पेशंट गेला काही तू काही सोडून गेले जागू काही तर चेंज केला बरं दिसला आम्ही काम करायचं आणि ते किराणा जरा आपल्या हॉस्पिटल झाल्या माझ्या सुद्धा करा हल्ली करायचं माझ्या घर निघो हेच घर नाही हे पेशंट भरपूर येतात गो आता सध्या येतात रे सध्या कमी झाला किराणा घर झाल्या किराणा घर झाला बिल हो का तुझं हे नाक गो इकडे बऱ्याच गो मागे घराकडे शिकून डॉक्टरला आणि ह्या किन्नेकडे मल्टीपल हॉस्पिटल मागे गप्पा जमीन आज तुका जोडून गेला अरे क्लिनिक मला झाले ते हॅलो हा कोणाची गोडी जाई गेले इराण आणि इराक जरी जरा किन्ने पेट्रोल आणि गॅसचा उडी कपडे विद्या लावून काय वजन देवा काशी पुरुष देवा आज तुमगेला अष्टबंधन केला गावातले गाव पडून स्वर बंद केला माणसाची किती प्राणप्रिय वैराचे सोरो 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 जीवाक बरो जीवाक बरो सोरो वाचना वाचला वाचना सोरो प्रयत्न इथे घुमट साधू जाते का आणि किती हेका दिवस करता हेका दिवस कुणी दिसता तुका ओके बड खायला का मामा मामा किस सांगतो काय करतो किती काल पाऊस पडला बरोबर अरे देवा किती रे पडार मी सर्कल ना मरे उगीच मागे बॉल खायला पडला का मागे बिर जाता काका ओमेलो मामा कॉल केला जिवंतच कर तू ए बघे मामा लोक साजो चक्कर केले मला
인겨네. 그 마지막에 기도 했다. 마지 오래됐다. 야. 오늘 뭐 봐봐. 일단 내가 이해했잖아. 아니 까는 빈타이래. 그래 아우 정말 아 장갑 안 보겠노. 야 숨기맹이야. 나이는 정말 그냥 숨기게 그래. 야산 돌이 그래. 얘는 또 순대로 왔어. 야 야산. 그래 나타나 대인 받아. 마카부 아니야 상가래. 그래 그때부터 도포 연 개라. 아니 마트와 이거를 시간이야. 왔어. 아니 무라카 따뜻 왜? 나는 무라카 깨는 정도로. काही चिंता कमरात पड्या हात धुवून गेला मुख्यांची जाऊन खबर ना पडेगा तुमचा कायनं सुट्टा करके आते मरने के लिए तुम क्या जो जड़ी खाओ तो क्लास सोसून घेऊन जाणार जमली क्लास मार्गर पडलो पोटा भीतर बाटली घालून नेलं पड्या सोन्या तरी आवड शपथ सोन्या गरम मुक्का बाटली घालून नेलं मात ठरला बाबा वय गेला आता वय बघ बाहेर गेला ना तर झटक आडा दिवशी वाट नाही तो मागे
कोण तुझे आधी हे बी हॉस्पिटल बंद करवले तसं मागेले कसली बे तू म्हण तो एक पगारा दोन काम करू आली रे बागे वाटलाय रे इंजेक्शन ते एक काम कर एक काम कर घेऊन कसा पाया जर बाबा हाती बेतात जाव ते अगदी होऊन उडे या होडी गेलो त्या मम्मा डोकं सुटलं म्हणा गाठ मारला काय ना तर आम वच्चा हात घाला काय